मॉर्निंग स्टुडंट. इलेक्ट्रिक करंटच्या या फ्रेश लेक्चरमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण एक्सरसाइज 1 सॉल्व करायला घेतोय आणि या एक्सरसाइज 1 मधील काही प्रॉब्लेम्स आता आपल्याला घ्यायचे. मग आता एक्सरसाइज 1 सॉल्व करून देताना जे डाऊट्स मला विद्यार्थ्यांनी विचारायचे ते डाऊट्स मी घेणार आहे. त्यासोबतच एक्सरसाइज 1 चे साधारण अप टू रेजिस्टन्स आणि रेजिस्टिव्हिटी पर्यंतचे प्रॉब्लेम्स या लेक्चरमध्ये होणार आहेत. मग आता प्रॉब्लेम्स कशा पद्धतीने घेणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता जेवढे काही प्रॉब्लेम्स होणार आहेत ते फक्त आणि फक्त म्हणजे फॉर एक्झाम्पल या एक्सरसाइज 1 मधील मी जे प्रॉब्लेम्स घेणार आहे ते प्रॉब्लेम्स फक्त आपण ऑड नंबर घेणार आहोत आणि इवन नंबर प्रॉब्लेम्स हा तुमच्यासाठी होमवर्क असेल. मग आता ऑड नंबर कोणचे? तर प्रॉब्लेम नंबर 1 मी सोडवणार, 3 मी सॉल्व करणार, 5 मी सॉल्व करणार, 7 मी सॉल्व करणार, 9 मी सॉल्व करणार, 11 नंबर सॉल्व मी करणार, त्याच्यानंतर 13 नंबर सॉल्व करणार, त्याच्यानंतर 15 नंबर सॉल्व करणार. असे जे काही ऑड नंबर्स आहेत ते ऑड नंबरचे प्रॉब्लेम्स मी घेणार आहे आणि तुमच्यासाठी जे प्रॉब्लेम्स असतील मग 2 नंबर असतील, 4 नंबर असतील, 6 असतील, 8 असतील, 10 असतील, 12 असतील, असे जे प्रॉब्लेम्स असतील ते तुम्हाला सॉल्व करायचे. म्हणजे इवन नंबर प्रॉब्लेम्स हा तुमच्यासाठी होमवर्क असेल आणि ऑड नंबरचे जे प्रॉब्लेम्स असतील ते मी तुम्हाला सॉल्व करून देणार आहे, कारण की ऑड नंबरच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स असतील रिलेटेड इवन नंबरचे ते तुम्हाला सॉल्व करण्यासाठी इझी होऊन जाईल. ओके, सो विदाउट वेस्टिंग एनी टाइम वी हॅव सॉल्व दी एक्सरसाइज 1. आता या एक्सरसाइज 1 मधील प्रॉब्लेम काय बघू. पहिला प्रॉब्लेम आहे विच ऑफ द फॉलोइंग इज अ स्केलर क्वांटिटी. मग आता माहिती आहे का खालची दिलेल्यापैकी कुठली क्वांटिटी ही स्केलर क्वांटिटी आहे? तर सर्वांना माहिती आहे करंट ही जनरल स्केलर क्वांटिटी असते. वेलोसिटी, फोर्स आणि ॲक्सिलरेशन या कुठल्या क्वांटिटी हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती. आता 2 नंबर हा काही विद्यार्थ्यांनी डाऊटला विचारला होता. हा प्रॉब्लेम मी सॉल्व करून देतो. प्रॉब्लेम असा होता, इन अ निऑन डिस्चार्ज ट्यूब, इन अ निऑन डिस्चार्ज ट्यूब, त्या डिस्चार्ज ट्यूबमध्ये 2.9 इंटू 10⁻18 Ne प्लस एवढे जे आयॉन्स आहेत बघा, समजून घ्या. निऑन डिस्चार्ज ट्यूबमध्ये 2.9 इंटू 10⁻8 Ne प्लस एवढे जे काही आयॉन्स आहेत ते सगळे आयॉन्स प्रत्येक सेकंदला राईट साईडला मूव्ह होत आहे. आयॉन्स मूव्ह टू द राईट each second, while 1.2 into 10⁻18 electrons move to the left per second. मग आता काय झालंय तर समजा फॉर एक्झाम्पल समजून घ्या, ही एक तुमच्याकडे निऑन ट्यूब असेल अशी या पद्धतीची, आणि या निऑन ट्यूबमध्ये सगळ्यांना माहिती आहे इक्वल नंबर ऑफ पॉझिटिव्ह चार्ज आणि इक्वल नंबर ऑफ निगेटिव्ह चार्ज असतात. ही अशी निऑन ट्यूब आहे. मग आता या निऑन ट्यूबमधून इलेक्ट्रॉन्स हे डिस्चार्ज व्हायला सुरुवात झाले. मग त्याच्यामधून पहिल्यांदा जे Ne प्लस आयॉन्स होते, Ne प्लस आयॉन्स निऑन ट्यूबमधील, ते Ne प्लस आयॉन्स किती आयॉन्स आहेत? हे Ne प्लस आयॉन्स ते आहेत 2.9. हे Ne प्लस आयॉन्स 2.9 एवढे 2.9 इंटू 10⁻18 हे 10⁻18 एवढे जे Ne प्लस आयॉन्स आहे ते ह्या ट्यूबच्या राईट साईडला मूव्ह होत आहे एका सेकंडमध्ये. कुठं चालले हे सगळे? राईट साईडला. आणि जे इलेक्ट्रॉन्स उरले आहेत ते इलेक्ट्रॉन्स किती आहेत? तर ते इलेक्ट्रॉन्स आहे 1.2 इंटू 10⁻18 एवढे इलेक्ट्रॉन्स हे लेफ्ट साईडला चालले. मग तुम्हाला विचारलं आहे प्रत्येक सेकंदला, म्हणजे एका सेकंदला 2.9 हे राईट साईडला गेले आणि एका सेकंदला 1.2 इंटू 10⁻18 इलेक्ट्रॉन्स हे लेफ्ट साईडला गेले. मग तुम्हाला विचारलं आहे की करंट किती असणार त्या डिस्चार्ज ट्यूबमधला, आणि जो इलेक्ट्रॉनचा चार्ज दिला आहे तो चार्ज ऑन इलेक्ट्रॉन तुम्हाला सर्वांना माहीत असतो. चार्ज ऑन इलेक्ट्रॉन असतो 1.6 इंटू 10⁻19. मग एका सेकंडमध्ये या ट्यूबमधून किती करंट फ्लो होणार हे तुम्हाला विचारलं. ओके, मग आता सिंपल करंटचा फॉर्म्युला असतो I इज इक्वल टू NQ/T. N म्हणजे नंबर ऑफ प्रेझेंट आयॉन्स ऑर प्रेझेंट इलेक्ट्रॉन्स. सो N आपण घेतलाय किती इलेक्ट्रॉन्स आहेत तर 2.9 इंटू 10⁻18 हे राईट साईडला चालले, प्लस 1.2 इंटू 10⁻18 हे लेफ्ट साईडला चालले. म्हणजे दोघांची ॲडिशन करा सिंपल, आणि त्याला इलेक्ट्रॉनच्या व्हॅल्यूनी मल्टिप्लाय करून टाका, डिवायडेड बाय 1 करा, तर ते तुमच्यावाला आन्सर भेटेल 0.66 एम्पियर.
आता तुम्ही म्हणणार हे राईट साईडलाच का? तर राईट साईडला सिंपल आहे, जिथं इलेक्ट्रॉनचा फ्लो जास्त असेल, बघा इलेक्ट्रॉन्स कुठल्या फ्लोला मूव्ह होत आहे, इलेक्ट्रॉन्स राईट साईडला चालले, सॉरी इलेक्ट्रॉन्स हे लेफ्ट साईडला चालले, म्हणजे 1.2 × 10⁻18 इलेक्ट्रॉन्स हे कुठं चालले, लेफ्ट साईडला, त्याच्या अपोजिट डायरेक्शनला करंट फ्लो होत असतो. हे आपण ऑलरेडी घेतलंय. जे काही ज्या डायरेक्शनला इलेक्ट्रॉन्स असतील त्याच्या अपोजिट डायरेक्शनला करंटची डायरेक्शन आपण दाखवत असतो. म्हणजे 0.66 एम्पियर एवढा इलेक्ट्रॉन्स त्या एवढा करंट हा राईट साईडला मूव्ह होत असेल. ओके, होप सो तुम्हाला हा प्रॉब्लेम समजला. आता यापुढील जो प्रॉब्लेम होता, प्रॉब्लेम नंबर 3, हा सुद्धा काही विद्यार्थ्यांनी डाऊटला विचारला होता. प्रॉब्लेम नंबर 3 होता, द करंट इन अ कंडक्टर व्हॅरीज विथ टाइम. करंट इन अ कंडक्टर व्हॅरीज विथ टाइम. करंट जो व्हॅरी होतोय टी नुसार, आणि ती करंटची व्हॅल्यू दिली आहे I is equal to 2t plus 3t square ampere मध्ये, where I is the ampere and time t in a second. Okay. त्यानंतर विचारलं इलेक्ट्रिक चार्ज, किती इलेक्ट्रिक चार्ज फ्लोइंग थ्रू अ सेक्शन ऑफ कंडक्टर ड्युरिंग टाइम t is equal to 2 to t is equal to 3 सेकंड. मग टाइम t is equal to 2 to 3 सेकंड मध्ये किती करंट त्या पूर्ण सेक्शन मधून फ्लो होणार आहे, आणि करंटची व्हॅल्यू किती आहे, तर करंटचं इक्वेशन तुम्हाला गिवन आहे, I is equal to 2t plus 3t square. मग तुम्हाला विचारलं काय, तर तुम्हाला विचारलंय किती करंट हा टाइम t is equal to 2 टाइम t is equal to 3 या सेकंड मधून फ्लो होणार आहे. ऑप्शन दिले 10 कुलम असेल का, 24 कुलम असेल का, 33 कुलम असेल का, 44 कुलम. मग सिंपल एक करंटचा फॉर्म्युला घ्या. करंटचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, I is equal to dq upon dt. तुम्हाला चार्ज फाइंड करायचा आहे, इलेक्ट्रिक चार्ज किती असेल तो, इलेक्ट्रिक चार्ज म्हणजे dq इज इक्वल टू या dt ला मल्टिप्लाय करा I मल्टिप्लाय बाय dt. मग आता याच्यातून एक व्हॅल्यू जर फाइंड करायची असेल तर ही डिफरन्शिएशनच्या फॉर्ममध्ये त्याला एक्झॅक्टली रिव्हर्स प्रोसेस आपल्याला अप्लाय करावं लागेल. याची एक्झॅक्टली रिव्हर्स प्रोसेस म्हणजे ती इंटिग्रेशनची असते. मग आता इंटिग्रेट करणार किती चार्ज पाहिजे, त्याच्यामधून पर्टिक्युलर टाइमसाठी, इन्स्टंटेनियस टाइमसाठी t इज इक्वल टू 2 तो t इज इक्वल टू 3 एवढ्या सेकंदमध्ये आपल्याला q फाइंड करायचा आहे. म्हणून लिमिट असेल पहिलं 0 टू q, dq इज इक्वल टू टाइम t इज इक्वल टू होता 2 टू 3 सेकंद, आणि इंटिग्रेशन I मल्टिप्लाय काय असेल dt असेल. म्हणजे आपण सिंपल इंटिग्रेट केलं होतं. इंटिग्रेशनचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, इंटिग्रेशन ऑफ x raised to n dx is equal to x raised to n plus 1 divided by n plus 1. dq q असेल 0 टू q, लिमिट टाकून देणार, ते q येऊन जाणार. त्यानंतर इंटिग्रेशन 2 टू 3, करंटची व्हॅल्यू टाकली दिलेल्या इक्वेशन नुसार 2t प्लस 3t स्क्वेअर. त्यानंतर ह्या dt ना प्रत्येक टर्म्सला मध्ये मल्टिप्लाय केलं, सो 2t मल्टिप्लाय बाय dt आणि 3t स्क्वेअर मल्टिप्लाय बाय dt. मग आता इथं 2 हा कॉन्स्टंट आहे तो बाहेर आला, 3 हा कॉन्स्टंट आहे तो बाहेर आला, मग मध्ये काय उरलं t dt, आणि इथं काय राहिलं t स्क्वेअर dt. आणि या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म्युला यूज करायचा आहे, हा फॉर्म्युला, आणि तुम्हाला तुमच्यावाला आन्सर भेटून. सो हे आन्सर 24 कुलम येतं का हे टॅली करा. ओके, त्यानंतर आता पुढची कन्सेप्ट जी घेणार आहे, 4 नंबर प्रॉब्लेम हा सगळ्यांनी सोडवला होता, नसेल सोडवलं तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर ड्रिफ्ट वेलॉसिटी, करंट डेन्सिटी, ओम्स लॉ, रेजिस्टन्स आणि रेजिस्टिव्हिटी आणि कलर कोड याच्यावरती आता प्रॉब्लेम्स घेणार आहे. सो याच्यामध्ये जे प्रॉब्लेम्स घेणार आहे ते मी ऑड नंबर वाईज प्रॉब्लेम घेणार आहे, इवन नंबर प्रॉब्लेम हे तुम्हाला सॉल्व्ह करायचे. मग आता 5 नंबरचा प्रॉब्लेम काय आहे, द रेजिस्टन्स ऑफ वायर इज 50 ओम, द ग्राफ बिटवीन लॉग बी अँड लॉग आय. ऑलरेडी घेतला आहे, थिअरॉटिकलमध्ये सुद्धा याच्यावर लेक्चर बघू शकता तुम्ही रेजिस्टन्स आणि ओम्स लॉचा, की व्होल्टेज आणि करंटचा जर आपण ग्राफ जर प्लॉट केला तर तो नेहमी स्ट्रेट लाईन असतो. ओके, त्यानंतर पुढचा प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम नंबर 7, when potential difference is applied across the end of linear metallic conductor. आता काय केलं, समजा हा एक असा मेटॅलिक कंडक्टर घेतला असेल, आणि ह्या मेटॅलिक कंडक्टरला तुम्ही पोटेन्शियल डिफरन्स अप्लाय केला. म्हणजे सिंपल आहे, तुम्ही याला पोटेन्शियल प्रोव्हाइड केलं या मेटॅलिक कंडक्टरला. मग आता पोटेन्शियल ज्यावेळेस तुम्ही याला प्रोव्हाइड करणार आहे त्यावेळेस काय होऊन जातं हे आपल्याला बघायचं आहे. आता त्यासाठी काही ऑप्शन दिले, आणि त्या ऑप्शननुसार फक्त चेक करत चला, तुम्हाला आन्सर भेटत जाईल. पहिल्यांदा या ठिकाणी असं पोटेन्शियल डिफरन्स तुम्ही अप्लाइड केला आहे,
पोटेन्शियल डिफरन्स परत एकदा सांगतो की बॅटरी जी काही तुम्ही जोडता ती इलेक्ट्रॉन्स प्रोव्हाइड नाही करत, तर बॅटरी ही इलेक्ट्रॉन्सला पळवत असते. इट इज रिस्पॉन्सिबल टू द मोशन ऑफ इलेक्ट्रॉन्स. हे मी ऑलरेडी सांगितलंय. आता ही बॅटरी इथं पॉझिटिव्ह टर्मिनल असेल आणि इथं निगेटिव्ह टर्मिनल असेल. हे पोटेन्शियल डिफरन्स तुम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड केलं, तर आपण व्ही म्हणलो. मग आता काय होऊन जातं बघू. In free electrons are accelerated continuously from the lower potential end to the higher potential end. मग इथं जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते मी विचारलं, हे जे इलेक्ट्रॉन्स आहे हे कंटिन्युअसली ऍक्सिलरेट होत आहेत का, म्हणजे लोअर पोटेन्शियल टू हायर पोटेन्शियल कडे, हे असं त्यांनी सांगितलंय. तर आपण ऑलरेडी ही कन्सेप्ट घेतली. त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉन्स असतात ते ऍक्सिलरेट होत नाहीत, ते इलेक्ट्रॉनच्या ड्रिफ्ट वेलॉसिटीने ट्रॅव्हल करत असतात. मग बघू कुठं काय ड्रिफ्ट वेलॉसिटी पुढे भेटते का, म्हणजे या इलेक्ट्रॉनचा पोटेन्शियल प्रोव्हाइड केलं जाईल, तर हे इलेक्ट्रॉन्स काहीतरी वेलॉसिटी यांना भेटणार आणि ती वेलॉसिटी जी असेल त्या वेलॉसिटीला आपण ड्रिफ्ट वेलॉसिटी म्हणू शकतो. इथं कुठेही ऍक्सिलरेशन येत नाही, म्हणजे आपण घेतलेल्या कन्सेप्टनुसार. ओके. त्यानंतर सेकंड पॉइंट आहे, द फ्री इलेक्ट्रॉन्स आर ऍक्सिलरेटेड कंटिन्युअसली फ्रॉम हायर पोटेन्शियल एंड टू दी लोअर पोटेन्शियल एंड. म्हणजे इथं ड्रिफ्ट वेलॉसिटी आला नाही, इथेही ड्रिफ्ट वेलॉसिटी ऑप्शन 1 मध्ये ड्रिफ्ट वेलॉसिटी आला नाही, ऑप्शन 2 मध्ये ड्रिफ्ट वेलॉसिटी आला नाही. म्हणजे ऑप्शन 1 आणि 2 हे इलेक्ट्रॉनचा ऍक्सिलरेशन रिप्रेझेंट करतात, त्यामुळे हे दोन्ही ऑप्शन निघून जातात. आता ऑप्शन नंबर 3 काय, द फ्री इलेक्ट्रॉन्स acquire a constant drift velocity from the lower potential end to the higher potential end. आता हे जे ऑप्शन नंबर 3 आहे, हा ऑप्शन नंबर 3 आपल्या थिअरीला मॅच करतोय. आपण सांगितलंय की इलेक्ट्रॉन्स एका कॉन्स्टंट ड्रिफ्ट वेलॉसिटीला आणि ॲव्हरेज वेलॉसिटीला ट्रॅव्हल करतात आणि ते नेहमी कुठून ट्रॅव्हल करतात, लोअर पोटेन्शियल एंड टू दी हायर पोटेन्शियल एंड. म्हणून आपल्याला ऑप्शन नंबर 3 हा करेक्ट असेल. 4, the free electrons are set in the motion for their position at rest. हा पण एक नाही. ओके. आता 9 नंबरचा प्रॉब्लेम आहे. The constant wire is used making standard resistance. सांगितले ऑलरेडी. कॉन्स्टंट वायर कुठली स्टँडर्ड रेजिस्टन्स त्यासाठी असते, जिथं टेम्परेचर ज्याचा टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेजिस्टन्स हा जर निग्लिजिबल असेल तर ती वायर आपण स्टँडर्ड रेजिस्टन्स घेऊ शकतो. जसा की फॉर्म्युला होता आर ऑफ टी इज इक्वल टू, माहिती असेल सर्वांना, R0 मल्टिप्लाय बाय असतो 1 प्लस अल्फा मल्टिप्लाय बाय टी. आणि याच्यात मी ऑलरेडी सांगितलंय व्हॉट इज अल्फा. दिस अल्फा इज कॉल्ड ॲज अ टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेजिस्टन्स. हा टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेजिस्टन्स जेवढा कमी असेल तेवढा रेजिस्टन्स काय असणार आहे, त्याचा स्टेबल रेजिस्टन्स असेल किंवा स्टँडर्ड रेजिस्टन्स असेल. म्हणून इथं आपण म्हणतो टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेजिस्टन्स इज निग्लिजिबल. म्हणून ऑप्शन नंबर 3 करेक्ट. त्यानंतर प्रॉब्लेम नंबर नेक्स्ट आहे प्रॉब्लेम नंबर 11. आता प्रॉब्लेम नंबर 11 काय आहे बघू. प्रॉब्लेम नंबर 11 मध्ये तुम्हाला सांगितलं आहे at what temperature, 10 नंबर तुम्हाला सॉल्व करायचा आहे. at what temperature will the resistance of copper wire becomes 3 times its value at 0 degree Celsius. आणि पुढे दिलंय टेम्परेचर कोएफिशियंट 4 into 10⁻³ पर डिग्री सेल्सिअस. म्हणजे तुम्हाला विचारलं आहे किती टेम्परेचरला रेजिस्टन्स हा तुम्हाला फाईंड करायचा आहे. जो रेजिस्टन्स असणार आहे तो 3 टाइम्स, म्हणजे टेम्परेचर तुम्हाला फाईंड करायचं आहे, जो रेजिस्टन्स असेल तो 3 टाइम्स 0 डिग्रीच्या 3 टाइम्स जास्त असेल. हे तुम्हाला विचारलंय टेम्परेचर फाईंड करण्यासाठी आणि टेम्परेचर कोएफिशियंटची व्हॅल्यू दिली आहे. मग आता तुम्हाला गिवन इक्वेशन्स पहिल्यांदा लिहून घेऊ. गिवन इक्वेशन आहेत, म्हणजे वरचा जो फॉर्म्युला दिला आहे प्रॉब्लेम नंबर, हा जो फॉर्म्युला 9 साठी वापरायचा आहे तोच आता इथं यूज करायचा आहे. आर ऑफ टी म्हणजे रेजिस्टन्स ॲट टेम्परेचर इज इक्वल टू, ॲज पर गिवन प्रॉब्लेम, रेजिस्टन्स ॲट अ टेम्परेचर, we have to find that temperature. At that temperature resistance is equal to 3 times of the resistance at 0 degree Celsius. आणि तुम्हाला विचारलंय टेम्परेचर किती असेल आणि पुढे दिलंय आर ऑफ टी. जनरल आपण फॉर्म्युला जो यूज करणार आहोत तो फॉर्म्युला आहे आर ऑफ टी इज इक्वल टू R0 1 प्लस अल्फा मल्टिप्लाय बाय डेल्टा टी. याला
आता ज्या गिवन व्हॅल्यूज आहेत त्या गिवन व्हॅल्यूज आपण टाकायला सुरुवात करू. सो गिवन व्हॅल्यूज काय काय आहे, आर ऑफ टी दिला आहे 3 मल्टिप्लाय बाय R0 1 प्लस अल्फाची व्हॅल्यू दिली 4 × 10⁻³ मल्टिप्लाय बाय टी. मग तुम्ही काय करणार, या R0 ला इथं डिवाइड करा, R0 कॅन्सल करा, म्हणजे इक्वेशन येऊन जाणार तुमच्यावालं 3 = असेल 1 प्लस अल्फाची व्हॅल्यू तुम्ही टाकून देणार, ती आहे 4 × 10⁻³ मल्टिप्लाय बाय टी. आणि आता तुम्हाला माहिती काय फाईन करायचं, ह्या टी ची व्हॅल्यू जर फाईन करायची असेल तर 3 ला इकडे घेऊन जा, म्हणजे 2 होऊन जाणार, आणि इथं 4 असेल आणि ह्या टी ची व्हॅल्यू तुम्ही फाईन करणार, ती येऊन जाणार आहे डिग्री सेल्सिअसमध्ये, आणि ते असेल तुमच्यावालं 500 डिग्री सेल्सिअस. ओके, होप्सो हा प्रॉब्लेम सर्वांना समजला असेल. आता पुढे चालू, प्रॉब्लेम नंबर 13. सो प्रॉब्लेम नंबर 13 मध्ये काय सांगितलं आहे, देर आर प्रॉब्लेम नंबर 13 देर आर 8.4 × 10⁻22 फ्री इलेक्ट्रॉन्स. बघा फ्री इलेक्ट्रॉनचा नंबर दिला आहे 8.4 × 10⁻22 फ्री इलेक्ट्रॉन्स पर क्युबिक सेंटीमीटर. ओके, म्हणजे ह्या स्मॉल एन ची व्हॅल्यू दिलेली आहे. स्मॉल एन = कॅपिटल एम डिवायडेड बाय व्हॉल्यूम. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम, याला जनरली आपण म्हणत असतो नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम. ओके, पुढे काय दिलंय बघू, पुढे कोणत्या वायर मध्ये दिलंय, कॉपर मध्ये दिलं. तर त्या वायर मधून किती करंट फ्लो होतोय, तर करंट इन द वायर इज 0.21 एंगस्ट्रॉम. एवढा करंट त्या वायर मधून फ्लो होतोय, म्हणजे एवढे इलेक्ट्रॉन्स एवढा करंट प्रोड्यूस करतात, सिंपल म्हणून. नंतर इलेक्ट्रॉनची व्हॅल्यू दिली, चार्ज ऑन इलेक्ट्रॉन्स 1.6 × 10⁻19 किलो. आणि तुम्हाला विचारलं आहे ड्रिफ्ट वेलोसिटी फाइंड करा. ड्रिफ्ट वेलोसिटी ऑफ इलेक्ट्रॉन्स इन अ कॉपर वायर, आणि जो एरिया, जेवढा एरिया घेतलाय तर तो एरिया आहे 1 mm². एवढा क्रॉस सेक्शन एरिया घेतला, एवढ्या क्रॉस सेक्शन एरियामधून एवढे इलेक्ट्रॉन्स फ्लो होत आहे, आणि एवढे इलेक्ट्रॉन्स एवढा करंट प्रोड्यूस करतायत, ते इलेक्ट्रॉन्स किती व्हेलॉसिटीने ट्रॅव्हल करतायत, असा क्वेश्चन तुम्हाला विचारला. ऑप्शन दिले 2.12 × 10⁻⁵, 0.78 × 10⁻⁵, 1.56 × 10⁻⁵, आणि नन ऑफ दिस. ऑप्शन टॅली करावा लागतो, नन ऑफ दिस डायरेक्ट ऑप्शन सांगत नका जाऊ. ओके, आन्सर सांगत नका जाऊ. सो एन ची व्हॅल्यू गिवन व्हॅल्यूज लिहून घेतल्या. एन म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम, तो होता 8.4 × 10⁻22 कुलोम सेंटीमीटर क्यूब. सेंटीमीटर क्यूब म्हणजे आपल्याला कन्वर्ट करावं लागेल, कारण की आपले जे सगळे आन्सर दिले ते SI मध्ये, आणि आपल्याला वरती जे युनिट दिले ते याच्यामध्ये CGS मध्ये. मला ते CGS चं कन्वर्जन आपल्याला SI मध्ये करावं लागेल. आता सेंटीमीटर म्हणजे असं 10⁻², 10⁻² चा क्यूब आहे, 3 × 2 6 होऊन जाणार. हा -6 वरती आले +6 होऊन जाणार, म्हणजे ते इलेक्ट्रॉन्स येऊन जातील 8.4 × 10⁻22 × 10⁻6, म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आले 8.4 × 10⁻22 + 6 होऊन जातात 28. एन ची व्हॅल्यू भेटली, ही वापरायची आहे. नंतर करंट दिलता I = 0.21 एंगस्ट्रॉम. चार्ज ऑन इलेक्ट्रॉन दिलता 1.6 × 10⁻⁻19 कुलोम, आणि एरिया दिलता 1 mm². मिली म्हणजे 10⁻³ त्याचा स्क्वेअर म्हणजे -3 × 2 होऊन जाणार 1 × 10⁻⁻6 मीटर² मध्ये हा एरिया आला. मग आता कोणता फॉर्म्युला आहे, जिथं आपल्याला एरिया पण पाहिजे, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पाहिजे, तो फॉर्म्युला आहे I = NQA मल्टिप्लाय बाय ड्रिफ्ट वेलोसिटी. या ठिकाणी आपल्याला ड्रिफ्ट वेलोसिटी ही फाइंड करायची. मग ड्रिफ्ट वेलोसिटीचं इक्वेशन येऊन जाणार, ड्रिफ्ट वेलोसिटी इज इक्वल टू, जनरली आपण घेतलेलं इक्वेशन I असेल NQ मल्टिप्लाय बाय A. याला जर आपण सगळ्या व्हॅल्यू याच्यामध्ये टाकून द्या, एन माहिती तुम्हाला, करंट माहिती आहे 0.21, एन ची व्हॅल्यू माहिती तुम्हाला, ती टाकून दिली. चार्ज ऑन इलेक्ट्रॉन तुम्हाला माहिती 1.6 × 10⁻⁻19, आणि एरिया माहिती 1 × 10⁻⁻6. हे सर्व व्हॅल्यू टाकून द्या, तुम्हाला ड्रिफ्ट वेलोसिटी भेटून जाणार, आणि ती ड्रिफ्ट वेलोसिटी असेल 1.5 × 10⁻⁵ मीटर/सेकंड. म्हणजे ऑप्शन सी ही त्याच्याला आन्सर असेल. ओके, सो हा प्रॉब्लेम होता याच्याशी रिलेटेड 14 नंबरचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही इझिली सॉल्व्ह करणार. त्यानंतर आता प्रॉब्लेम नंबर 15 घेऊया. प्रॉब्लेम नंबर 15 आहे
द कॉपर अँड सिलिकॉन दिलं आहे, द कॉपर अँड सिलिकॉन इज कूल्ड 300 केल्विन टू 60 केल्विन इट्स स्पेसिफिक रेजिस्टन्स. बघा टेम्परेचर हे कमी जर झालं, टेम्परेचर कमी झाल्यानंतर स्पेसिफिक रेजिस्टन्स हा डिक्रीज होणार, बट कशामध्ये डिक्रीज होणार? कॉपरमध्ये, कारण की कॉपरचं टेम्परेचर हे 300 वरून 60 पर्यंत आलंय आणि सिलिकॉनचं टेम्परेचर सुद्धा 300 वरून 60 पर्यंत आलं. मग स्पेसिफिक रेजिस्टन्स मध्ये कॉपरचं टेम्परेचर जर कमी झालं तर त्याचा स्पेसिफिक रेजिस्टन्स हा कमी होतो. आणि बट सिलिकॉन मध्ये जनरली आपण सेमीकंडक्टर मध्ये घेणारच आहोत की सिलिकॉन मध्ये नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स फ्री वाढतात, मग नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स जनरली वाढल्यामुळे स्पेसिफिक रेजिस्टन्स हा त्याच्याला वाढतो. सो स्पेसिफिक रेजिस्टन्स इन्क्रीज इन सिलिकॉन. तो ऑप्शन नंबर येऊन जातो. ओके, आता या पुढचा 16 नंबरचा प्रॉब्लेम. 16 नंबरचा प्रॉब्लेम हा तुमच्यासाठी होमवर्कला असेल. आता मी पुढचा प्रॉब्लेम घेतोय 17 नंबर. 17 नंबर प्रॉब्लेम असा आहे, द इलेक्ट्रिक रेजिस्टन्स ऑफ सर्टन वायर ऑफ आयर्न इज आर. इलेक्ट्रिक रेजिस्टन्स दिलाय एखाद्या आयर्न वायरचा, तो आहे आर एवढा. त्यानंतर त्याची लेंथ अँड त्याची रेडियस, लेंथ अँड रेडियस ऑफ दी वायर ही काय केली? डबल केली. मग लेंथ आणि रेडियस डबल केल्यावर काय होतं ते तुम्हाला विचारलं. ऑप्शन फर्स्ट आहे रेजिस्टन्स विल बी हाफ अँड द स्पेसिफिक रेजिस्टन्स विल रिमेन अनचेंज. पुढचा ऑप्शन आहे द रेजिस्टन्स विल बी हाफ अँड स्पेसिफिक रेजिस्टन्स विल बी डबल. थर्ड आहे द रेजिस्टन्स अँड द स्पेसिफिक रेजिस्टन्स विल बी रिमेन अनचेंज. अँड लास्ट आहे द रेजिस्टन्स विल बी डबल अँड द स्पेसिफिक रेजिस्टन्स विल बी हाफ. असे हे 4 ऑप्शन. आता सॉल्व करताना घेऊया. पहिल्यांदा काय दिलंय? इलेक्ट्रिकल रेजिस्टन्स दिलाय त्या वायरचा आर एवढा. काय झालं? लेंथ आणि रेडियस इनिशियल एवढी आर एवढी होती. इनिशियल लेंथ L1 इज इक्वल टू असेल समथिंग, रेडियस R1 इज इक्वल टू असेल समथिंग. नंतर पुढे काय केलं? L2 हा पहिल्या लेंथ पेक्षा इन्क्रीज केला आणि रेडियस सुद्धा इन्क्रीज केली. मग L2 दिस L2 इज ट्वाइस ऑफ दी काय असेल L1 and radius R2 is twice of the काय असणार आहे R1. मग रेजिस्टन्स जो असेल R2, तो R2 हा रेजिस्टन्स आता आपल्याला चेक करायचा आहे किती होऊन जातो. मग आता कसं चेक करणार? तर हा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स किती येऊन जातो आता हे आपल्याला बघायचं आहे. ओके, सो रेजिस्टन्सचा सिंपल फॉर्म्युला आहे R1 इज इक्वल टू रो 1 L1 अपॉन A आणि R2 इज इक्वल टू रो 2 L2 अपॉन असेल A, म्हणजे A1 आणि इथं काय असणार A2. मग आपण काय केलं? R2 डिवायडेड बाय R1 जर केलं म्हणजे इक्वेशन R2 डिवायडेड बाय R1 रो 2 L2 अपॉन A2 मल्टिप्लाय बाय, म्हणजे त्याला डिवाइड असेल 1 अपॉन R1 रो 1 L1 अपॉन A1 असेल तो वरती होऊन जाणार, तो असेल A1 रो 1 L1. A ची व्हॅल्यू टाकली, एरिया ऑफ दी वायर असतो पाय आर स्क्वेअर, एरिया ऑफ दी वायर आहे पाय आर स्क्वेअर. A2 असेल तर पाय R2 स्क्वेअर आणि A1 असेल तर पाय R1 स्क्वेअर. त्यानंतर पाय अँड पाय गेट कॅन्सल, R2 आणि R1 ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून द्या दिलेल्या तुमच्या वरच्या इक्वेशन नुसार. L2 आणि L1 ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून द्या आणि हे जर दोन्ही सॉल्व केलं तर तुम्हाला R2 इज इक्वल टू ट्वाइस ऑफ दी R1 भेटतो. म्हणजे तुम्ही सिंपल सांगता रेजिस्टन्स जो असेल रेजिस्टन्स जो रेजिस्टन्स येऊन जाणार आहे तो येऊन जातो तुमचा R2 इज इक्वल टू ट्वाइस ऑफ दी R1. आणि हे इक्वेशन जर तुम्ही याच्यामध्ये सबस्टिट्यूट केलं तर तुम्हाला स्पेसिफिक रेजिस्टन्स भेटतो. जो स्पेसिफिक रेजिस्टन्स हा अनचेंज असेल आणि जो रेजिस्टन्स असेल म्हणजे स्पेसिफिक रेजिस्टन्स जर अनचेंज झाला म्हणजे रो 1 आणि रो 2 इथं तुम्ही म्हणणार रो 1 इज इक्वल टू रो 2 हे अनचेंज असतील तर त्यावेळेस जो तुम्हाला सेकंड रेजिस्टन्स भेटेल तो R2 इज इक्वल टू असेल 1/2 मल्टिप्लाय बाय R1. ओके, हे व्हॅल्यू तुम्ही टाकून द्या. सर्व सिंपल काय करा ज्या वरच्या गिवन व्हॅल्यूज आहे त्या गिवन व्हॅल्यू फक्त टाकून द्या, तुमचा आन्सर तुम्हाला येऊन जाईल. त्या आन्सर सांगतं रेजिस्टन्स नवीन रेजिस्टन्स जो असेल तो हाफ होऊन जाणार आणि स्पेसिफिक रेजिस्टन्स हा अनचेंज असेल. ओके ठीक. आता 18 नंबर हा तुमच्यासाठी. 19 नंबर आता मी सॉल्व करून देतो. 19 नंबर प्रॉब्लेम बघा. द रेजिस्टन्स ऑफ वायर, प्रॉब्लेम असा आहे
द रेजिस्टन्स ऑफ वायर, रेजिस्टन्स दिलाय वायरचा 20 ओम and the wire is stretched 3 times of its length. मग आता वायर काय केली, स्ट्रेच केली. वायर स्ट्रेच जर केली, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन चेंज होणार नाही, म्हणजे व्हॉल्यूम तेवढंच असेल. आणि तुम्हाला विचारलंय रेजिस्टन्स विल बी, तुम्हाला रेजिस्टन्स हा जनरल फाइंड करायचा आहे. आता बघूया काय करताय. ओके, पहिलं आहे वायर इज स्ट्रेच. जनरली हा सॉल्व प्रॉब्लेम मधला होता. सॉल्व एक्झाम्पल मध्ये हा सेम प्रॉब्लेम होता. परत घेतो. व्हॉल्यूम रिमेन्स अनचेंज. व्हॉल्यूम असतं एरिया मल्टिप्लाय बाय लेंथ, म्हणजे मीटर क्यूब एरिया मल्टिप्लाय बाय लेंथ मीटर क्यूब, म्हणजे A1 L1 आणि A2 लेंथ जर स्ट्रेच केली तर ही 3 टाइम झाली, म्हणजे L2 इज थ्राइस ऑफ दी L1 असेल. म्हणजे A2 इज इक्वल टू घेणार A1 अपॉन 3, म्हणजे रेशिओ ऑफ रेजिस्टन्स असेल, रेजिस्टन्सचा फॉर्म्युला R इज इक्वल टू रो L अपॉन A. ओके, रो L अपॉन A हा रेजिस्टन्सचा फॉर्म्युला आहे. म्हणजे रेजिस्टन्स आपण म्हणतो की रेजिस्टन्स डायरेक्टली प्रपोर्शनल टू द लेंथ अँड इनव्हर्सली प्रपोर्शनल टू द एरिया असतो. ओके, म्हणजे याला जर आपण R1 जर म्हणलं तर हा असेल L1, हा असेल A1, आणि याला जर आपण R2 जर म्हणलं तर सिमिलरली R2 असेल, R2 इज इक्वल टू L2 अपॉन असेल A2. म्हणजे या ठिकाणी आपण एकदम सिंपल रिलेशन म्हणतो का रेजिस्टन्स हा डायरेक्टली प्रपोर्शनल टू द लेंथ आणि इनव्हर्सली प्रपोर्शनल टू द एरिया. मग यानुसार व्हॅल्यू टाका. R1 अपॉन R2 इज इक्वल टू दोघांचा या दोन्ही इक्वेशनचा सिंपल रेशो घेतला. मग इथं L1 अपॉन L2 असेल आणि इथं A2 अपॉन A1 असेल. मग या सर्व व्हॅल्यू जे आपल्याला माहिती आहेत त्या व्हॅल्यू आपण इथं सबस्टिट्यूट केल्या आणि रेजिस्टन्स भेटला. तो रेजिस्टन्स आलाय 180 ओम. ओके, ठीक. आता या पुढील जो प्रॉब्लेम आहे तो पुढील प्रॉब्लेम आहे 19 नंबर झाला. 20 नंबर हा तुमच्यासाठी, आणि पुढचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम नंबर आहे 21. आता 21 प्रॉब्लेम काय बघा. 21 प्रॉब्लेम मध्ये 21 नंबरच्या प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला दिला आहे. प्रॉब्लेम आहे हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स, किती नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स फ्लो होणार आहे पर सेकंड मध्ये. हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स फ्लो पर सेकंड थ्रू द फिलामेंट, आणि त्या फिलामेंटचं व्होल्टेज दिलंय 220 व्होल्ट आणि त्याची पॉवर जी दिली आहे ती 100 वॅट. म्हणजे काय, इथं प्रयत्न करतो बल्ब काढण्याचा. हा बल्ब असेल या ठिकाणी मध्ये, आणि मध्ये ही फिलामेंट असेल. ओके, आणि आता तुम्ही काय केलं तर या बल्बला काहीतरी पोटेन्शियल प्रोव्हाइड केलंय. पोटेन्शियल एवढं पोटेन्शियल प्रोव्हाइड केलं, आणि ते पोटेन्शियल आहे 220 व्होल्ट एवढं. इथं असेल पॉझिटिव्ह, इथं असणार आहे निगेटिव्ह. इथं पोटेन्शियल तुम्ही प्रोव्हाइड केलं 220 व्होल्ट, आणि त्याची जी पॉवर आहे ती पॉवर आहे 110 वॅट एवढी. 110 वॅट, 110 वॅट एवढी याच्यावरती काय आहे पॉवर आहे. मग आता एवढी पॉवर आणि एवढं व्होल्टेज जर प्रोव्हाइड केलं तर आपल्याला विचारलं काय, किती इलेक्ट्रॉन्स त्या फिलामेंटमधून प्रत्येक सेकंदला फ्लो होणार आहे. मग आता हे कसं फाईन करायचं, तर पोटेन्शियल बघा व्ही दिलंय, व्ही इज इक्वल टू आहे 220 व्होल्ट. पॉवर दिली आहे, पॉवर पी इज इक्वल टू आहे 110 वॅट. मग पॉवर आणि व्होल्टेज मधलं रिलेशन काय, तर पॉवर आणि व्होल्टेज मधलं रिलेशन असतं पी इज इक्वल टू व्ही स्क्वेअर अपॉन आर. ते पुढे हिटिंग एलिमेंट जे आहे ते हिटिंग एलिमेंट्स मध्ये आपण शिकणारच आहोत, पण तरी एक सिंपल समजून घ्या. पी इज इक्वल टू असतो व्ही स्क्वेअर अपॉन आर. मग याच्यावर तुम्ही रेजिस्टन्स फाईन करू शकता. रेजिस्टन्स आर इज इक्वल टू येऊन जाणार आहे व्ही स्क्वेअर अपॉन पी. मग जनरल व्हीची व्हॅल्यू 220 सबस्टिट्यूट करा. 220 मल्टिप्लाय बाय 220 डिवायडेड बाय 110. तर तुम्हाला या ठिकाणी या रेजिस्टन्सची व्हॅल्यू भेटेल. आलेली रेजिस्टन्सची व्हॅल्यू या तुमच्या ओम्स लॉच्या इक्वेशन मध्ये टाका. व्ही इज इक्वल टू ओम्स लॉचं इक्वेशन असतं व्ही इज इक्वल टू आय मल्टिप्लाय बाय आर एवढं. व्ही इज इक्वल टू आय मल्टिप्लाय बाय आर मध्ये त्याच्यावर इक्वेशन टाकल्यानंतर व्होल्टेज तुम्हाला माहिती आहे, रेजिस्टन्स व्होल्टेज तुम्हाला माहिती असल्यानंतर रेजिस्टन्स तुम्हाला माहिती होऊन जाणार, आणि करंटची व्हॅल्यू ही तुम्हाला काय करायची आहे फाईन करायची. म्हणजेच इक्वेशन येऊन जाईल आय इज इक्वल टू व्ही अपॉन आर, आणि करंटची इक्वेशन माहिती तुम्हाला, करंट आणि टाइम मध्ये रिलेशन आय इज इक्वल टू एन क्यू अपॉन टी. ओके, सो नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर सेकंड फाईन करायचे.
म्हणजे करंट डिवायडेड बाय चार्ज ऑन इलेक्ट्रॉन करा. करंट डिवायडेड बाय चार्ज ऑन इलेक्ट्रॉन जर केलं तर तुम्हाला जे इक्वेशन भेटेल आय इज इक्वल टू क्यू म्हणजे आय अपॉन क्यू, हे जे इक्वेशन असेल आय अपॉन क्यू हा तुम्हाला एन अपॉन टीचं म्हणजे किती नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स फ्लो होत आहे पर सेकंडमध्ये ते तुम्हाला भेटून जाईल. आणि ते इलेक्ट्रॉन्स येऊन जाता 3 सगळ्या व्हॅल्यू जर टाकल्या ते आन्सर असेल तुमच्यावालं 3.125 इंटू 10⁻18 इलेक्ट्रॉन्स पर सेकंड एवढे त्याच्यामधून फ्लो होते. ओके, आता 22 नंबर हा प्रॉब्लेम तुमच्यासाठी असेल. आता प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे 23 नंबर. 23 आहे इफ द लेंथ ऑफ वायर इज डबल, लेंथ ऑफ वायर डबल केली तर स्पेसिफिक रेजिस्टन्स काय असेल. सेम नंबरचा प्रॉब्लेम 17 मध्ये सॉल्व केला तर स्पेसिफिक रेजिस्टन्स बदलत नाही, म्हणजे स्पेसिफिक रेजिस्टन्स हा प्रॉपर्टी सांगत असतो. सो स्पेसिफिक रेजिस्टन्स सेमच असेल. 24 तुमच्यासाठी असणार आहे. 25 द पोटेन्शियल डिफरन्स अप्लाइड अक्रॉस द कॉपर वायर, potential difference V is applied across a copper wire and diameter D, length L, the only D is double the drift velocity is. तर समजून घ्या, ड्रिफ्ट वेलॉसिटी कुठेही डायमीटर वरती डिपेंड्स येणार नाही. ड्रिफ्ट वेलॉसिटी डज नॉट चेंज असेल. ड्रिफ्ट वेलॉसिटीचे इक्वेशन सगळ्यांना माहिती. ओके, त्यानंतर पुढचा प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम नंबर 26 हा तुम्ही सॉल्व करणार. 27 जनरल, 25 नंबरचा थेरोटिकल प्रॉब्लेम होता. 27 two rods A and B made up of the same materials having the same length. The ratio of their resistance 1/2 if the rods are immersed in water and loss in weight will be. आता बघा, ज्याचा रेजिस्टन्स कमी असेल त्याच्यामध्ये जो वेटचा लॉस असणार तो सगळ्यात जास्त असेल. म्हणजे इलेक्ट्रॉन्स रेजिस्टन्स कमी असल्यामुळे इलेक्ट्रॉन्स जनरल मॅक्झिमम फ्लो होतील, म्हणून वेट काय होणार आहे, जास्त लॉस होणार, म्हणून इथं मोर इन ए असेल. ओके, बिकॉज लेस इन रेजिस्टन्स मोर इन लॉस, हे सगळ्यांना माहिती. आता 28 नंबरचा हा डाऊटला विचारला होता काही विद्यार्थ्यांनी, तो डाऊटचा प्रॉब्लेम मी घेतो. प्रॉब्लेम आहे टू रेजिस्टन्स R1 अँड R2 आर मेड अप ऑफ डिफरंट मटेरियल्स. दोन रेजिस्टन्स आहे R1 आणि R2 हे वेगवेगळ्या मटेरियल पासून बनलेले आहेत. त्याच्यानंतर टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ R1, जो टेम्परेचर कोएफिशियंट आहे R1 चा तो आहे अल्फा आणि मटेरियल R2 चा आहे मायनस बीटा. R1 चा आहे अल्फा आणि R2 चा आहे मायनस बीटा. टेम्परेचर कोएफिशियंट बोलतोय मी, आणि टेम्परेचर कोएफिशियंट सगळ्यांना माहिती आहे R इज इक्वल टू R01 प्लस अल्फा मल्टिप्लाय बाय थिटा असतो. ओके, एका ठिकाणी अल्फाची व्हॅल्यू ॲज अल्फा दिली आणि एका ठिकाणी R2 चा टेम्परेचर कोएफिशियंट ॲज अ मायनस बीटा दिला. मग रेजिस्टन्स कसे जोडले, सिरीजमध्ये रेजिस्टन्स जोडले तर आपण दोघांची ॲडिशन करतो. आणि रेशो इन द रेजिस्टन्स ऑफ द टू वायर, आणि पुढे त्यांनी सांगितले कॉम्बिनेशन इज सिरीज विल नॉट चेंज विथ टेम्परेचर, म्हणजे हे सिरीज कॉम्बिनेशन असं टेम्परेचरनुसार चेंज होणार नाही. आणि रेशो ऑफ रेजिस्टन्स तुम्हाला विचारला, मग तुम्ही काय करणार, R इज इक्वल टू R1 इज इक्वल टू R01 म्हणजे फायनल रेजिस्टन्स, हा असतो फायनल रेजिस्टन्स, हा असतो इनिशियल रेजिस्टन्स, 1 प्लस अल्फा मल्टिप्लाय बाय थिटा. सिमिलरली फायनल रेजिस्टन्स इनिशियल रेजिस्टन्स 1 प्लस असेल, पण इथे देताना मायनस बीटा दिला म्हणून प्लस और मायनस मायनस होणार, मायनस बीटा मल्टिप्लाय बाय थिटा असेल. आणि सिरीज रेजिस्टन्स असतो R1 प्लस R2. मग दोन्ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून देऊ, R01 प्लस R01, R01 प्लस R02. याला तुम्ही इझिली सॉल्व करू शकता. थिटा कॉमन घेतला, R01 अल्फा मायनस R01 R02 बीटा. मग आता पुढे त्याने काय सांगितलं, टेम्परेचरनुसार ही चेंज होणार नाही, म्हणजे इथं चेंज इन टेम्परेचर काय असेल 0, म्हणजे R01 अल्फा म्हणजे ही जी टर्म असेल ही टेम्परेचरनुसार चेंज होणार नाहीत, म्हणून R01 अल्फा मायनस R02 बीटा इज इक्वल टू 0 असेल. मग या दोघांचा जर रेशो घेतला R01 अपॉन R02 ते येऊन जातं बीटा अपॉन अल्फा, म्हणून ऑप्शन 4 इज करेक्ट. होप सो हा प्रॉब्लेम तुम्हाला समजला असेल. सिंपल सोल्युशन्स घेत त्याच्यावर प्रॉब्लेम्समध्येच होतं. आता प्रॉब्लेम नंबर आहे 29. प्रॉब्लेम नंबर 29 असा आहे, तुम्हाला एक डायग्राम दिली आहे, त्याच्यामध्ये सांगितलं आहे की 13 रेजिस्टन्स each of resistance R ohm are connected in circuit. 13 रेजिस्टन्स आहे सिरीज सर्किट मध्ये कनेक्ट केले, आणि इफेक्टिव्ह रेजिस्टन्स बिटवीन ए अँड बी, म्हणजे ही डायग्राम दिली आहे, ए आणि बी मधला इफेक्टिव्ह रेजिस्टन्स तुम्हाला विचारला आहे. ओके, सो हा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स फाईन करण्यासाठी 13 रेजिस्टन्स आहे का मोजावर, इकडे 3 आहे,
या साईडनं 3 आहे, 3 आणि 3 6, 3 9, 3 12 आणि हा एक 13. असे हे 13 रेजिस्टन्स झाले. मग आता ह्या 13 रेजिस्टन्समधलं तुम्हाला काय करायचं, तर सॉल्व करताना डायग्राम जर बघितली तर याला जी प्रोसेस वापरू शकतो, याला प्रोसेस कोणची वापरणार, तर मेथड ऑफ सिमेट्री वापरायची. मग मेथड ऑफ सिमेट्री म्हणजे एक सिमेट्रिक लाईन मी अशी ड्रॉ केली, या ठिकाणी दिली बघा, ही सिमेट्रिक लाईन ड्रॉ केली, ती परपेंडिक्युलर असते ज्या पॉईंटला पोटेन्शियल फाईंड करायचं त्या पॉईंट्सला, म्हणजे ए आणि बीला ती काय परपेंडिक्युलर आहे, आणि ही सिमेट्रिक लाईन अशी ड्रॉ केली. मग आता ही सिमेट्रिक लाईन ड्रॉ केल्यानंतर ही सिमेट्रिक लाईन वरती जे पॅरलल रेजिस्टन्स असतील त्या रेजिस्टन्स आपल्याला कॅन्सल करायचे असतात. म्हणजे आर हा रेजिस्टन्स काय होऊन जाईल, कॅन्सल होऊन जाईल. मग हा आर एवढा रेजिस्टन्स गेल्यानंतर सर्किट फक्त असेल, हे दोन्ही रेजिस्टन्स येऊन जातील सिरीजमध्ये, आणि हा रेजिस्टन्स असेल त्याला पॅरलल. सिमिलरली हे दोन्ही रेजिस्टन्स येऊन जातील सिरीजमध्ये, आणि हा रेजिस्टन्स असेल त्याला पॅरलल. सिमिलरली हे दोन्ही रेजिस्टन्स येऊन जातील सिरीजमध्ये, हे दोन्ही रेजिस्टन्स सिरीजमध्ये, आणि ह्या दोन्ही रेजिस्टन्सला हा रेजिस्टन्स असेल पॅरलल आणि हा रेजिस्टन्स असेल पॅरलल. म्हणजे दोन रेजिस्टन्स असेल, या पद्धतीने तुमच्याला सर्किट होऊन जाणार आहे. बघा मी तो प्रयत्न करतो. या पद्धतीने इथला एक रेजिस्टन्स, इथला एक रेजिस्टन्स सिरीजमध्ये, आणि हा रेजिस्टन्स त्याला पॅरलल. ओके, त्यानंतर इथला रेजिस्टन्स सिरीज, आणि हा रेजिस्टन्स पॅरलल. इथला रेजिस्टन्स हा दोन्ही रेजिस्टन्सला पॅरलल, आणि इथला रेजिस्टन्स या दोन्ही रेजिस्टन्सला पॅरलल असेल. मग आता दोन सिरीज एक पॅरलल, दोन सिरीज एक पॅरलल तुम्ही सॉल्व करणार, ते तुम्हाला येतं. सिरीज रेजिस्टन्स असेल तर R1 प्लस R2, त्यानंतर पॅरलल असेल तर म्हणजे हा येऊन जाणार आहे 2R. ओके, म्हणजे हा असेल 2R एवढा रेजिस्टन्स, आणि हा असणार आहे R. मग 1/2R प्लस R ते येऊन जातं 2R/3, आणि हे असणार आहे 2R/3, हे पण असेल 2R/3, आणि हे पण असेल 2R/3. आता हे वरचे दोन्ही कसे आले सिरीजमध्ये, हे खालचे दोन्ही कसे आले सिरीज, आणि हे पूर्ण कॉम्बिनेशन एकमेकांना कसं आलंय पॅरलल. मग आता तो इक्विव्हॅलेंट रेजिस्टन्स तुम्ही फाइंड करून घेणार, तो R इक्विव्हॅलेंट येऊन जातो 2R/3. सो 2R/3 हे आपल्याला त्याच्यामध्ये काय असेल, आन्सर असेल, आणि तो 2R/3 चा ऑप्शन येतो ऑप्शन नंबर 4. ऑप्शन नंबर असेल ऑप्शन नंबर 4. ओके, ठीक. आता यानंतर प्रॉब्लेम आहे 31. हा या सेशन मधला लास्ट प्रॉब्लेम असेल. हा 31 नंबरचा प्रॉब्लेम कसा आहे बघा, 3 अनइक्वल रेजिस्टन्स, 3 अनइक्वल रेजिस्टन्स आहे, आर इन अ पॅरलल. त्याचा इक्विव्हॅलेंट रेजिस्टन्स आहे 1 ओम. इक्विव्हॅलेंट रेजिस्टन्स किती आहे, 1 ओम. 2 ऑफ देम आर इन द रेशो ऑफ 1:2. दोघांचा रेशो आहे 1:2. आणि इफ नो रेजिस्टन्स व्हॅल्यू इज फ्रॅक्शनल. पुढे कंडिशन मध्ये रे कुठल्या रेजिस्टन्सची व्हॅल्यू फ्रॅक्शन मध्ये नाहीये, आणि कुठलाही दोन रेजिस्टन्स, तिन्ही रेजिस्टन्स हे सारखे पण नाहीये. आणि तुम्हाला विचारलं लार्जेस्ट रेजिस्टन्स कोणचा असेल, ऑप्शन दिला आहे 4, 6, 8 आणि 12. मग काय दिलं पहिल्यांदा, 3 अनइक्वल रेजिस्टन्स इन पॅरलल. मग पहिल्यांदा 3 अनइक्वल रेजिस्टन्स घेतो, R1, R2 आणि काय घेतला R3. कसे तिन्ही अनइक्वल आहे, म्हणजे हा असेल X, हा असेल Y, आणि हा असणार आहे Z. आणि तिन्ही कसे पॅरलल. मग 1/R इक्विव्हॅलेंट इज इक्वल टू 1/R1 प्लस 1/R2 प्लस 1/R3. मग आता जनरल, आणि हा R इक्विव्हॅलेंट रेजिस्टन्स हा ऑलरेडी आपल्या प्रॉब्लेम मध्ये दिलाय. तो इक्विव्हॅलेंट रेजिस्टन्स किती आहे, 1 ओमचा. म्हणजेच इक्वेशन असेल 1/R इक्विव्हॅलेंट ची व्हॅल्यू दिली 1 ओम. 1/1 इज इक्वल टू 1/X प्लस 1/Y प्लस 1/Z. इक्वेशन झालं फर्स्ट. ओके, त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलं का R1 आणि R2 चा रेशो, कुठल्याही दोन रेजिस्टन्सचा रेशो हा 1/2 आहे. मग मी काय करतो, घेताना मी असं घेतो की R1/R2 हा रेशो घेतला 1/2, म्हणजे R2 हा टॉईस ऑफ दी R1 आला. किंवा याला मी असं पण लिहू शकतो Y इज इक्वल टू टॉईस ऑफ दी X. हे आलं इक्वेशन 2. मग सबस्टिट्यूट इक्वेशन 2 इन 1 करणार, म्हणजे 2 ची व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट केली. तर इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट केल्यानंतर म्हणजे 1 इज इक्वल टू 1/X प्लस 1/2X प्लस 1/Z. तर मला इक्वेशन 3 भेटतं, आणि ते इक्वेशन 3 असतं Z इज इक्वल टू 2X/2X मायनस 3. मग आता या X ची व्हॅल्यू इक्वेशन 3 मध्ये, या X ची व्हॅल्यू आपल्याला अशी टाकायची आहे, इक्वेशन 3 मध्ये X ची व्हॅल्यू अशी टाकायची आहे जी आपल्या दिलेली कंडिशन सॅटिस्फाय केली पाहिजे. मग दिलेली कंडिशन कशी आहे, का 3 रेजिस्टन्स इक्वल नको, रेजिस्टन्सची व्हॅल्यू 0 निगेटिव्ह यायला नको, आणि रेजिस्टन्स हा फ्रॅक्शनल सुद्धा नको.
म्हणजे 3 कंडिशन लक्षात ठेवायच्या ॲज पर प्रॉब्लेम मध्ये सांगितलं त्यांनी. तिन्ही रेजिस्टन्स इक्वल नसतील, रेजिस्टन्स कधीही 0 नसतो आणि रेजिस्टन्स हे फ्रॅक्शनमध्ये यायला नको. मग समजा मी जर झेड मध्ये पहिली कंडिशन घेतो, x इज इक्वल टू 1 जर टाकला, मी इक्वेशन 3 मध्ये x इज इक्वल टू 1 जर टाकलं तर इथं येऊन जाणार 2 आणि इथं असेल 2 मायनस 3 म्हणजे व्हॅल्यू तुमच्यावर जाते रेजिस्टन्सची मायनसमध्ये. रेजिस्टन्स मायनसमध्ये पॉसिबल आहे का? नाही, म्हणून x इज इक्वल टू 1 येत नाही. त्यानंतर x इज इक्वल टू मी 2 टाकला, समजा x इज इक्वल टू 2 जर टाकलं तर 2 मल्टिप्लाय बाय 2 4, 2 मल्टिप्लाय बाय 2 4, 4 मायनस 3 म्हणजे रेजिस्टन्सचा प्लसमध्ये येऊन जातो, पण दोन व्हॅल्यू ह्या सारख्या येतील. म्हणजे तुम्ही काय करायचं, x इज इक्वल टू 2 ची व्हॅल्यू जर मी टाकली तर मला z भेटून जातो. बघा मी तुम्हाला दाखवतो. z इज इक्वल टू असेल 2 मल्टिप्लाय बाय 2 4, इथं असेल 4 मायनस 3 1 म्हणजे तो असेल तुमचा रेजिस्टन्स 4 ओमचा. मग आता x ची व्हॅल्यू किती टाकली मी 2, मग इक्वेशन 1 मध्ये x ची व्हॅल्यू मी 2 घेतली, z आलाय 4 ओम. मग y म्हणजे इक्वेशन 2 मध्ये आता मी x ची व्हॅल्यू किती टाकतो, x ची व्हॅल्यू मी इथं टाकणार, ही x ची व्हॅल्यू 2 आता मी इक्वेशन 2 मध्ये टाकून देतो, तो y येऊन जाईल माझ्यावाला, y इज इक्वल टू असेल 2 मल्टिप्लाय बाय 2, तो 2 मल्टिप्लाय बाय 2 येऊन जातो 4 ओम. मग आता आपली कंडिशन काय आहे, दोन रेजिस्टन्स इक्वल नको, पण झालं काय, तर इथं तुम्हाला x ची व्हॅल्यू भेटली, x ची व्हॅल्यू आहे 2 ओम, तीन रेजिस्टन्सची व्हॅल्यू भेटली बघा, z ची व्हॅल्यू आहे 4 ओम आणि y ची व्हॅल्यू आहे 4 ओम. मग याच्यापैकी दोन रेजिस्टन्स हे काय आले, इक्वल आले, ते आपल्या प्रॉब्लेमला सॅटिस्फाय करत नाही, म्हणून x इज इक्वल टू सुद्धा चालणार नाही. मग आता पुढे काय केलं, x इज इक्वल टू 3 ओम टाकला. मग x इज इक्वल टू 3 ओम जर टाकला तर इथं 3 मल्टिप्लाय बाय 2 6 होऊन जाणार, इथं 6 मायनस 3 म्हणजे किती असेल 3 असेल आणि 6 डिवायडेड बाय 3 म्हणजे 2 येऊन जातो. z इज इक्वल टू आला 2 ओम, x इज इक्वल टू आला 3 ओम आणि y इज इक्वल टू आलाय 6 ओम. तर या पद्धतीने जर गेलं तर कुठलीही व्हॅल्यू फ्रॅक्शन येत नाही, कुठलीही व्हॅल्यू ही निगेटिव्ह येत नाही आणि कुठलीही व्हॅल्यू सेम येत नाही. मग आपल्याला तिन्ही रेजिस्टन्सची व्हॅल्यू भेटला 3 ओम, 6 ओम आणि 2 ओम. तर याच्यामध्ये 6 ओम जो आहे हा लार्जेस्ट व्हॅल्यू आहे 6 ओम. मग हे 6 ओम हा लार्जेस्ट व्हॅल्यू असल्यामुळे आपल्याला ऑप्शन जे येऊन जातं ते ऑप्शन नंबर असेल बी. ऑप्शन नंबर असेल बी. सो ऑप्शन बी इज करेक्ट. ओके, सो हे आतापर्यंत आपण 31 पर्यंतचे प्रॉब्लेम्स घेतलेले आहेत. 32 नंबर हा तुमच्यासाठी असेल. त्यानंतर आता पुढील सेक्शन जो आहे तो कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टन्स, सेल्स अँड सिम्पल सर्किट्स. आता हे कॉम्बिनेशन रेजिस्टन्स, सेल्स आणि सिम्पल सर्किट हे आपण उद्याच्या लेक्चर्सला घेऊया. उद्या आपण म्हणजे आजचे लेक्चर्स जे असेल ते सेलच्या रिप्रेझेंटेटिव्हवरती असेल, सेल टर्मिनल पोटेन्शियल EMF काय असतं ते, त्यानंतर काही इन्स्ट्रुमेंट्स असेल ते इन्स्ट्रुमेंट विषयी बघू. त्यानंतर उद्याच्या लेक्चरला आपण याच्या राहिलेले प्रॉब्लेम्स कंटिन्यू करू. ओके, याच्यात काय डाऊट असेल, म्हणजे आतापर्यंत मी इव्हन प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करून दिले, आता फक्त तुम्हाला काही ऑड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत, ते सॉल्व्ह करून तुम्ही मला फोटो पाठवा, होमवर्क कंप्लीट करा आणि स्टे होम, स्टे सेफ. थँक्यू.